कफ सिरपमुळे लहान मुलांच्या मृत्यूनंतर आता प्रशासन जागे झाले। विषारी कफ सिरपचा साठा गोठवण्याचे निर्देश देण्यात आलेत। मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या घटनांनंतर आता प्रशासनाला जाग आली आहे। राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची ही 3 राज्यांना नोटीस आहे। मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश सरकारला ही नोटीस बजावण्यात आली आहे। लहान मुलांच्या मृत्यूची चौकशी करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेत। विषारी कफ सिरपमुळे देशामध्ये आतापर्यंत 16 मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे आता प्रशासन सतर्क झाले आहे।